आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे आणि म्हणून देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मी आज भोपळ्याचे घारगे करणार आहे। तर हा भोपळा आहे ना, आमच्या बिल्डिंगमध्ये नारकर वहिनी आहे, त्यांनी आम्हाला भोपळा दिला आणि तो भोपळा मी आता काय करणार आहे, हवा तेवढाच घेणार आहे आणि बाकीच्या मी भोपळ्याची भाजी करणार आहे। त्याची भाजी पण कशी करायची हा पण तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे। तर पहिल्यांदा ना हा बघा, भोपळ्याचे घारगे करण्यासाठी हा भोपळ्याचा म्हणजे किस घेणार आहे, किसून घेणार आहे। नंतर हे इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी 2 वाट्या, नंतर 1 वाटी मी गूळ घेतलं आहे, 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तिळे आहेत ह्या, आणि हळद आणि थोडंसं मी जायफळ किसून घालणार आहे आणि वेलची आणि मीठ चवीपुरतं। तर मी आधी भोपळा ना कापून तो किसून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते। ह्या भोपळ्यामध्ये ह्या बिया आहेत ना, ह्या बिया नवीन बी तयार करण्यासाठी सुद्धा ठेवतात, म्हणजे सुकून ठेवायच्या, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला पावसात ते बी रुजत घालता येतं, किंवा ह्या सुकून ना खायलासुद्धा म्हणजे ड्रायफ्रूट्समध्ये ह्या वापरतात बघा ह्या बिया, आणि ह्या चांगली चव लागते। आपण सोलून ह्या खाऊ शकतो, ह्या बिया सुकल्यानंतर छान चव लागते त्याला, काजूसारखी। तर ह्या बिया मी सगळ्या काढून ना ठेवून देणार आहे, कधी मिळालं तर वेळ मिळालं तर त्या सोलून खाता येतील, किंवा गावाला जाऊन त्याचं नवीन बियाण्यासाठी कोणाला ते देता येतील बी करण्यासाठी। बघा छान सुंदर, काय काय भोपळे ना खूप मोठे असतात, पण हे छोटे बरे आहेत, म्हणजे चौघांना हे सहज म्हणजे दिलं कापून तर चौघांना त्याची भाजी चांगल्यापैकी होईल। तर आता मी भोपळा किसून घेते। हा भोपळा ना मी कापण्यापूर्वी धुतला होता, कारण अख्खा होता ना, धुवून घेतलेला, आणि आता हे आतमधल्या ह्याच्या हे आहेत ना, हे मी आता ह्याने काढून घेणार आहे चमच्याने, आणि ही साल आहे ना, ही साल काढून घ्यायची आणि तो किसून घेणार आहे, म्हणजे आपल्या खोबरं किसण्याची किसणी असते बघा, ही या किसणीवर मी किसून घेणार आहे। आता किसून घेताना तुम्हाला एकदम दाखवते। हे बघा मी भोपळा हा किसून घेते मी, तर हे किसण्यासाठी बघा तुम्ही बघा आतमध्ये सगळ्या त्या बियांचं हे होतं ते काढून टाकलं आहे, मागची साल पण काढून टाकले, आणि मी आता जसं आपण काकडी किसतो त्या पद्धतीने हे बघा मी किसून घेते। हा किस जेवढे वाटी असेल ना त्याच्या निम्मे आपण तुमच्या चवीप्रमाणे निम्मे गूळ म्हणजे गूळ घालायचं, आणि त्याच्यात मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचं, तांदळाचं पीठ मात्र 2च चमचे घालायचं, कारण ते कुरकुरीत व्हायला पाहिजेत ना थोडेसे, म्हणून आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत। आता गव्हाचं पीठ आपण ह्या जेवढ्या मिश्रण जेवढं भागेल ना तेवढं आपण गव्हाचं पीठ घालायचं। तर आता मी भोपळा सगळा किसून घेतला आहे, ह्या वाटीचंच माप आहे बघा, ही वाटी, ते 2 वाटे आपण हे भोपळ्याचा किस घेतला आहे आणि 1 वाटी गूळ घेतला आहे। तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर आणि पूर्ण म्हणजे ह्याच्या पाऊणपट म्हणजे 1.5 वाटी घेतलं तरी चालेल, पण मी 1 वाटीच घेणार आहे। तर आता मी इथे काय केलं आहे, हा इथे टोप तापत ठेवलं आहे, तर ह्याच्यामध्ये मी हा किस घालणार आहे आणि तो जरा परतून घेऊन मग त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे, ते बाकी सगळंच घालणार आहे। आणि थंड झाल्यानंतर आपण थोडं साधारण थंड झालं ना की मग आपण त्यामध्ये पीठ भिजवायचं। तर आता मी हा किस आहे तो चांगला परतून घेते। थोडा वेळ परतून घेऊन लगेच मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे। गूळ घातलं की ते गूळ वितळेल ना की मग तो त्याच्यामध्ये चांगला शिजणार आहे हा किस। 2-3 मिनिटं मी परतून घेतलं आहे। आता थोडासा रंग त्याचा बदलला आहे बघा। आता मी याच्यामध्ये गूळ घालते आणि गूळ चांगलं पूर्ण वितळलं ना की मग बाकीचे आपण वेलची जायफळ किसून घालायचं आहे। तर आधी हे चांगलं गूळ मी भोपळ्याच्या किसामध्ये जे वितळेपर्यंत ढवळत राहते। हे बघा गूळ वितळतं याच्यामध्ये। तर थोडीशी चिमूटभर, जास्त नाही वेलची, कारण हा भोपळ्याचा रंग आहे, पण थोडीशी चिमूटभर हे हळद घातली, नंतर थोडीशी वेलची पावडर घालते, थोडीशी स्वादासाठी। आणि आपण हे घारगे आहेत ना चहाबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो, किंवा नाश्त्याबरोबर, ह्याच्याबरोबर नाश्ता म्हणून चहाबरोबर, किंवा दुधाबरोबर सुद्धा खाऊ शकतो। असंच मुलांना सुद्धा खायला म्हणजे मधल्या वेळेला खायला सुद्धा छान। तर देवाला तर नैवेद्य दाखवल्यानंतर आपण ते असे खाऊ शकतो। ते काही लोक जेवणाबरोबर कसं आपण उशीवर वगैरे आपल्याला जास्त गोड आवडत नाही ना, म्हणून ते बघा चांगलं गूळ सगळं वितळलेलं आहे होय ना। आता मी जायफळ किसून टाकते। जायफळाने एक चांगला स्वाद येतो म्हणून जायफळ घालायचं आहे।
जरा वेळ आणखी 2-3 मिनटं मी जरा शिजू देते. हे त्या तिळ्या घालते. तिळ्या छान लागतात त्या वड्यांवरती, असे दिसतात ना तळल्यानंतर, त्यामुळे छान दिसतात त्या. बघा चांगलं आता हे मिश्रण सगळं म्हणजे गूळ त्यातलं वितळून शिजतो. चांगला भोपळा शिजला आहे बघा. त्यामुळे आता मी गॅस बंद करते आणि हे आपण 5-10 मिनटं थंड होण्यापुरती आपण वाट बघूया. हे बघा 2 वाट्या मी हे गव्हाचं पीठ घेतलं. हे मी ना घरात म्हणजे गहू दळलेलं नाहीत आहे, तर त्याच्यामध्ये मी 2 चमचे हे तांदळाचं पीठ घालते. आता काय करायचं, आपण हे जे मिश्रण आहे भोपळा आणि गूळ घातलेलं, त्यामध्ये वेलची घातले, जायफळ घातले, तीळ घातले. हे बघा ह्याच्यात मावेल आणि लागलं पीठ तर मी घेणार आहे. ह्याच्यात मावेल एवढंच आपण काय करायचं आहे, मळायचं आहे. पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. हे बघा तर आपण हळूहळू काय करूया, हे पीठ ह्याच्यामध्ये मळून घेऊया. आणि लागलं पीठ तर आपण गव्हाचं पीठ घालायचं, तांदळाचं पीठ घालायचं नाही जास्त. तांदळाचं पीठ जास्त कडक होतील. आपलं फक्त थोडेसे कुरकुरीत होण्यासाठी आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे, बाकी गव्हाचं पीठ घातलं आहे. तर मी आता ह्या पद्धतीने हे सगळं पीठ भिजवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा आता 5 मिनटं होऊन गेलेत. मी असं झाकून ठेवलं होतं पीठ जरा. बघा चांगलं जरा असं मळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ज्या आकाराचे वडे करायचे आहेत ना, घारगे त्या आकाराचे आपण गोळे करून घ्यायचे आणि नंतर मग ह्या पोळपाटावर लाटायचे. आणि जास्त एकदम पातळ नाही करा, म्हणजे पातळ नाही लाटायचे, जरा जाडच लाटायचे. तर ह्या प्रकारच्या मी गोळ्या संपूर्ण सगळ्या करून घेते आणि नंतर लाटताना तुम्हाला दाखवते. पहिला पीठ लावायचं नाही, तेलावर शक्यतो आपण लाटू येते. जास्त काय आपल्याला हे करायचं नाही, काय पातळ करायची नाही, जर अशी जाडसरच. ह्याचा आकार चांगला येण्यासाठी वाटीने होतं, ह्याला आपण नंतर शेप दिला तरी चालेल. हे बघा आता इकडे मी गॅसवर ना तेल तापत ठेवलं आहे. जर तेल तापून दे, गरम होऊन दे, तो पण आपण दुसरे मी लाटून घेते पुरी. गॅस हे तेल आहे ना जास्त नाही तापवायचं आपण. तर थोडं थोडं आपण हे असं ना मंद आचेवर आपण तळून घ्यायचं आहे. हे बघा चांगले फुगत आहेत. हे बघा चांगले असे मंद आचेवर अगदी गुलाब लालसर होई पण चांगले तळून घ्यायचे, मग छान वाटतात. आता हे असं तळून घ्यायचे. नाही तर अशा पद्धतीने बाकीचे सगळे राहिले जे आहेत ना घारगे, ते लाटून आणि तळून घेते चांगले. हे बघा अगदी मंद आचेवर तळले नाही की त्याचा छान रंग येतो त्याचा. एका वेळेला एक तुम्ही म्हणजे दुसरं कोण लाटणं असेल तर 2 केला तरी सुद्धा चालतील. आता एका वेळेला मला एकच करायला मिळते, कारण लाटून मला आता मी सगळे लाटून घेणार आहे आणि नंतर तळून घेणार आहे. लाटून न घेता आपण ना जसं तेल आपल्या बोटांना लावून जर आपण थापून घेते ना, तसं त्याचे चांगले घारगे फुगतात ते. कारण ते जास्त आपण मोठे करतच नाहीत ना, फक्त असे ह्या पद्धतीने आपण थापून घ्यायचे. जसे आपण वडे कसे थापतो त्या पद्धतीने हे थापून घ्यायचे. बघा हा मी तसाच केलं आहे. बघा हा एक म्हणजे शेतात आपले पिकतात ना भोपळे, त्याच्यापासून आपल्याला सहज बनवता येईल असा हा घारगे हा प्रकार तुम्हाला दाखवला आहे पारंपरिक पद्धतीने. तर अशा प्रकारे तुम्ही पण घारगे करून बघा आणि सोपे आहेत एकदम. म्हणजे गव्हाचं पीठ तर आपल्याकडे असतं, गूळ पण असतं, फक्त भोपळा घालायचा आहे खिजून, वेलची असली तर घाला, नंतर तिळ्या पण असतील तर घाला. आणि ह्या पद्धतीने हे बघा मी हाताने थापून पण केले, ते पण चांगले आले. आणि हे बघा म्हणजे कुरकुरीत झाले बघा, मऊ नाही आहेत चांगले. मी एक तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपल्याला ते कुरकुरीत वाटत आहेत. बघा आवाज बघायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे पहिल्या दिवशी तर ना आज ना माझ्या मुलीने घट ठेवलं आहे ना, तिथे आम्ही हा नैवेद्य दाखवण्याचा आणि शेवटच्या दिवशी दाखवणार. शेवटच्या दिवशी आपण नेहमीच करतो वडे करतो, साधे वडे असतात ते वडे, श्रीखंड किंवा श्रीखंड पुरी पण करतात, हो की नाही. तर हा पहिल्या दिवशीचा हा नैवेद्य केला आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा.